आजी तुळस माई बाबा सोनो कसं की अर्जंट काम म्हणून बाहेर चमकरिया तुम्ही पुरा ते बाबा चंद कोण खेळ काय ते बाबू तुगे लगी आपल्या मोहळे मा का कमी कसं खेळायचे बाब मळरी आमगेल बाब नाही गो तुगे लगी बसला पळे सान बाबू तो तका सकडानी चरडा म्हणपत नवे ते चरडा खेळ येती दिते अय्यो बाप रडतस मो कसं कर छक्का बाबा का चंद पद संका त्यातनं बाब ऐकताची ठई निदता जसं चंद पद संका तुमको पुरा गोतच नव्हे ते पद सांगता अशी सकडानी होटू बॉम्ब मारले रे चढ आणि के रडता पळे बाबान रण अशी पद संका अशी होटू सांगले रे बाब रडता एकल्यानंतर एकल्यान पद संका दैत्वे हा होळे मन संगील करेक्ट अस एक काम करूया फर्स्ट तूंची सूर कर होळे मा हा हा सांगता दाल दाल दल्लानो दलता दलता बगीलो केक्के खवचा लगीलो इतलान दल्ले गोड ते मम्मा थंची होड मामा पोन हरतालो माई चली दितली मम्मा घरचे तवशे ते खंचे खंड्यार होंचे अंगडी गॅलरी विकना घरान दवरल्यार पिकना वाटेर वैसून खवया मम्मा वाटेर वैसून खवया लडविंडी पांच अन्नो बैलेक घेऊनो नांच कोको कोको कैले पिल्ला सरदार घरले बब्बो केला खवचा यारे चंदो पिल्ला मतेरी पडोली तारांची खैंगेल्ली पोरी ती बोरांची मक्का एक तंबिया ती गो म्हणतारी अम्मा लग्गी सांगू नका बब्बो दिता गो पळे बाब हसतस अशींच मी एकल्यानंतर एकले संग्या दैत्वे आता हांव सांगता कक मामा गायन गेल्लेल्वे गायन तसी लमगे लमणे बमणा पडेल्वे अमणी हळे मना तुक्क संगील हे पद तुगेल बमणू गायन गेला गो पण हळे मा हो मक्क सांगतस तू पद संगील नवे मक्क नाही नवे हाव तुक्क संगील नाही गो सैबिनी तुक्क अनिके हरडीक दवचक मस्त वेळ अस तू अनिके होडोड दवका नवे त्याजी नंतर तुक हरडीक आता कसले करड तू गो येते मोरा बैसरे कीरा चारू करता बुरकुळेचे पाणी पिता कीर्तो बुरजावनता पावनंदन दवरे पय्या ते खेळू गेल्लेल बब्बा क बितरपय्या बितरय्येल बब्बा क बब्बो दिया बब्बे वैरी एक लोणी मुद्दो दिया भितर्यान गल्लरी गंडी थप्पय्या ता तिंगण अमणिक एदे एदे वैंगण ते वैंगणाचे फोडीन अन्नोक एक घास ककलाईन तारू बुरो गंटाणी तकालोणी याना मामू कोको जोना मम्मान हल्लेल म्हशी मय्येन केल्लेल पोसू पोसा दिल्लेल कपड मम्माल बाल मंकड हे पद वनमाला कल्पुत्तन सांगलरी अम्मक भारी कोप येता नवे तेद मका भारी हास येता होई आमगेल जयशीला कल्पुत्ताने हे पद आम्हाला दक दाई म्हणू सांचे अम्म मंकड काय माका कितले कोप येत गोतसवे तापुरा एक तमाशेक सांगची पुता तक पुरा कोपच्या नज्ज मंकड मळकुळ कोणे मंकड दत्तत्वे मिगेल अम्माना आमको पुरा नीट करताना एक स्पेशल पद सांगचस त्या कसं गोतसवे जोई बब्बा जोई थई वत्तस पळे मुई तुगलान बसला थई मापनारे काई भई तुगला नम खत्तस दाट धई अशी एकलेन खवचे समनई जोई बब्बा जोई बाबम का जाई जाई म्हणू जलेलो दवानम का दिलेलो
किशू घेते भारी खुशी दल्लास का नवे एक कडेन तो एक नमने रे पद सांगतती आमको गोत्तसील नमने आम्ही सांगला हे तुमका इष्ट दलरी मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब कर का इथे आमका सपोर्ट कर का होई होई मस्त जन व्हिडिओ पळायतती दलरी लाईक घालनती तुमगे मोबाईल अंतो लाईक म्हणजे जागो खाली असलेरी चंदवे गूट अंत कप्पलरी तंत दवे बಣ್ಣ भरता त्यात नमका मस्त व्हिडिओ घ्यायचा प्रोत्साहन दिलावरी दत्ता तुमको कसने खर्च दाय ना बा अशी एक सांगिले तुम्ही परा खर्च कनी माती हुन करता नाही म्हणून मग काय गोतस तुम्ही परा दाराल म्हणत नव्हे